नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह। अतिशय महत्त्वाची अपडेट घेऊन समोर आलोय। कोकणातील एक घाट बंद राहणार आहे। वैभववाडी कोल्हापूरला जोडणारा करूळ घाट बंद राहणार आहे। दुरुस्तीसाठी हा निर्णय घेण्यात आलाय। 22 जानेवारी पासून ते 31 मार्च 2024 पर्यंत हा मार्ग बंद राहणार आहे। त्यामुळे प्रवाशांची गैरसोय होता नाही यासाठी पर्यायी मार्गाची व्यवस्था करण्यात आली आहे। या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे वैभववाडी करेस्पॉन्डंट श्रीधर साळुंखे। श्रीधर जी, सध्याची काय अपडेट आहे या करूळ घाटा संदर्भातली? नक्कीच जुईली, काल जिल्हाधिकारी किशोर तावडे साहेब यांचा आदेश आलेला आहे। 22 जानेवारी 2024 ते 31 मार्च 2024 पर्यंत करूळ घाट वाहतुकीसाठी बंद राहणार आहे। तरेळे कोल्हापूर या राष्ट्रीय महामार्गाच्या नूतनीकरणाचं काम हे सुरू झालेलं आहे आणि या नूतनीकरणाच्या कामामध्ये करूळ घाट देखील येतोय। सुमारे 10.5 किलोमीटर लांबीचा असलेला हा घाटमार्ग आहे आणि या घाटमार्गात आता नूतनीकरणाचं काम सुरू आहे आणि या कामाच्या अनुषंगाने पुढील 70 दिवस घाट हा वाहतुकीसाठी बंद राहणार आहे आणि त्याचे आदेश हे जिल्हाधिकारी कार्यालयाकडून काल काढण्यात आलेले आहेत। येत्या सोमवारपासून हा घाट वाहतुकीसाठी पूर्णतः बंद राहणार आहे आणि त्यामुळे जी पर्यायी वाहतूक आहे ती फोंडा, भुईबावडा, अणुस्त्रा या घाटमार्गे वळवण्यात आलेली आहे। करूळ घाटाची नेमकी काय अवस्था आहे? तुम्ही आता सध्या करूळ घाटात आहात, तिथली अवस्था तुम्ही दाखवू शकता का? कशा पद्धतीने काम सुरू आहे? काय तिथं रस्त्यांची दुरावस्था झाली आहे तिथल्या? नक्कीच जुईली, जो हा करूळ घाट आहे हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातून पश्चिम महाराष्ट्राला जोडणाऱ्या घाटमार्गांपैकी सर्वात महत्वाचा घाटमार्ग आहे। सुमारे 35,000 मेट्रिक टन वाहतूक दर दिवशी या घाटमार्गे होते आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या एकूण घाटमार्गापैकी सर्वात सोयीस्कर आणि सुलभ वाहतुकीसाठी हा घाटमार्ग म्हणून ओळख आहे। पण गेल्या काही वर्षापासून या घाटमार्गाची खूप दयनीय अवस्था झाली होती। पूर्ण घाटमार्गाला खड्डे पडले होते, त्याचबरोबर संरक्षण कठडे देखील कोसळले होते। यामुळे अपघातांची जी काही मालिका होती ती गेल्या काही वर्षापासून ह्या महामार्गावरती सुरू होती। एकंदरीत या महामार्गाचा जर विचार आपण केला तर सर्वांसाठी सोयीस्कर हा महामार्ग म्हणून ओळखला जातो, कारण या महामार्गाची जी वळणं आहेत ती कमी वळणाचा महाघाट आहे। त्याचबरोबर वैभववाडी ते गगनबावडा या 10.5 किलोमीटर लांबीच्या ह्या महामार्गात वाहतुकीच्या दृष्टीने सगळ्यात सुरक्षित घाट म्हणून हा ओळखला जातो आणि या घाटमार्गाची जी दयनीय अवस्था झाली होती त्यासाठी अनेक आंदोलनं झाली होती। अगदी भाजपा, शिवसेना या सर्व राजकीय पक्षांच्या वतीने, सामाजिक संस्था असतील, व्यापारी वर्ग असेल, यांच्याकडून वेळोवेळी याबाबत आंदोलनं झाली होती आणि या सर्वांचा परिणाम म्हणून की काय, या घाटमार्गाला आता घाटमार्गाच्या रुंदीकरण आणि नूतनीकरणाच्या कामाला सुरुवात झालेली आहे। सुमारे 249 कोटी रुपये हे या महामार्गाच्या दुरुस्तीकरणासाठी, नूतनीकरणासाठी मंजूर झालेले आहे। त्यामध्ये पहिल्या टप्प्यात कळे ते कोल्हापूर हा महामार्गाच्या 18 किलोमीटर लांबीसाठी 171 कोटी मंजूर झाले होते। त्यानंतर दुसरा टप्पा जो आहे या महामार्गावरील तो म्हणजे गगनबावडा ते तरेळे हा 21 किलोमीटर लांबीचा जो रस्ता आहे, त्या 21 किलोमीटर लांबीसाठी सुमारे 249 कोटी रुपये मंजूर झालेले होते। जानेवारी 2023 मध्ये याला मंजुरी मिळाली होती आणि आता प्रत्यक्ष या कामाला सुरुवात देखील झालेली आहे। यामध्ये जो या एकूण 21 किलोमीटर लांबीच्या रस्त्यामध्ये 10.5 किलोमीटर लांबीचा हा करूळ घाट येतो। या करूळ घाटामध्ये हे काम देखील सुरू करण्यात आलेलं आहे। सध्या मी जे तिथे आहे तो करूळ घाटाच्या मध्यावधी ठिकाणी आहे। मी आपल्या प्रेक्षकांना करूळ घाटाची जी परिस्थिती आहे ती आपल्या या कॅमेराच्या माध्यमातून दाखवणार आहे। हा जो घाट आहे तो घाट कशा पद्धतीने आहे ते आपल्या प्रेक्षकांना देखील हा आपला करूळ घाट आहे। करूळ घाटाच्या मध्यावधी ठिकाणी मी उभा आहे आणि करूळ घाटाची सध्या जी अवस्था आहे ती अगदी दयनीय अवस्था होती। संपूर्ण रस्ता हा खड्डेमय झाला होता आणि ह्या मार्गावरून वाहतूक करणं वाहतूकदारांसाठी अगदी धोकादायक होतं आणि आता या घाटाच्या रुंदीकरणाचं काम आता
हाती घेण्यात आलेला आहे. मी आता जी आपल्या प्रेक्षकांना जी दृश्य दाखवतो ही दृश्य आहे ती घाटातील जे दरी आहे, जो डोंगर भाग आहे त्या डोंगर भागाचा काही भाग तोडण्यात आलेला आहे. असं काम आता सुरू केलेलं आहे. मात्र अ, या महामार्गावरील अन्य कामं जी आहेत, मोरी घालणे, बांधणे, त्याचबरोबर संरक्षण कठडे बांधणे, ही कामं आता सुरू होणार आहे. त्याकरिता हा घाट पुढील 70 दिवस बंद करण्यात येणार आहे आणि त्याबाबतची परवानगी ही राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाने जिल्हाधिकारी कार्यालयाकडे मागणी केली होती आणि तशी त्याची परवानगी ही जिल्हाधिकारी यांनी काल दिली आणि त्याचे आदेश देखील काढण्यात आलेले आहेत जुईली. तुम्ही मगाशी ज्याचा उल्लेख केला तो म्हणजे पर्यायी मार्ग काही सुचवण्यात आलेले आहे. करूळ घाट हा प्रवासासाठी अत्यंत सुरक्षित असल्याचं तुम्ही मगाशी म्हटलं, तर मोठा वापर या मार्गाचा होतोय. मात्र आता हा मार्ग बंद ठेवण्यात आल्यामुळे पर्यायी व्यवस्था करण्यात आलेली आहे. ही पर्यायी व्यवस्था नेमकी कशी असेल, म्हणजे अवजड वाहतुकीसाठी आणि प्रवासी वाहतुकीसाठी असे 2 पर्यायी मार्ग सुचवण्यात आलेले आहेत. नक्कीच जुईली, करूळ घाट आता पुढील 70 दिवस बंद राहणार आहे. असा आदेश काल झालेला आहे. त्याच्यानंतर जी या महामार्गावरून होणारी जी वाहतूक आहे ती वाहतूक आहे ती अवजड वाहतूक आहे ती फोंडा आणि अनुस्रा घाटमार्गे वळवण्यात आलेली आहे आणि प्रवासी वाहतूक आहे ती भुईबावडा घाटमार्गे वळवण्यात आलेली आहे. आणि याचा कुठेतरी जो फटका आहे तो प्रवासी वर्गाला, त्याचबरोबर अवजड वाहतूक करणाऱ्या वाहनांना देखील बसणार आहे. कारण हा घाट बंद राहिल्यामुळे जो जादाचा प्रवास आहे तो वाहन चालक असतील, प्रवासी यांना करावा लागणार आहे. आता जी एसटी वाहतूक आहे ती भुईबावडा घाटमार्गे वळवण्यात येणार आहे. तसेच इतर प्रवासी वाहतूक आहे ही देखील त्याच मार्गाने, भुईबावडा मार्गाने होणार आहे. मात्र अवजड वाहतूक आहे ही अनुस्रा आणि फोंडा घाटमार्गे वळवण्यात आलेली आहे. भुईबावडा घाटमार्गात अवजड वाहतुकीला परवानगी नाकारलेली आहे, कारण हा घाटमार्ग हा अरुंद आहे. तसेच तो थोडा धोकादायक असल्यामुळे देखील येथून वाहतूक, अवजड वाहनांना वाहतूक करणं अत्यंत धोकादायक आहे. आणि अशा परिस्थितीत फक्त केवळ प्रवासी वाहतुकीला या घाटमार्गातून परवानगी जिल्हाधिकारी यांनी दिलेली आहे. तसेच हा महामार्ग बंद 22 जानेवारी पासून बंद राहणार आहे. त्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित विभागाला विविध सूचना दिलेल्या आहेत की ज्या ठिकाणी महामार्ग बंद होणार आहे त्या ठिकाणी दिशादर्शक फलक, त्याचबरोबर विविध ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी डायव्हर्शन केलेले आहे त्या ठिकाणी फलक लावण्याचे आदेश देखील जिल्हाधिकारी कार्यालयाकडून देण्यात आलेले आहेत. या सगळ्याचा, या घाट बंद ठेवण्याचा फटका इथल्या प्रवाशांना कसा बसू शकतो? काय अडचणींना सामोरं जावं लागणार आहे? हा घाटमार्ग बंद राहिल्यामुळे सध्या जी वैभववाडी असेल किंवा तरळेहून कोल्हापूरला जाणारी वाहतूक असेल किंवा कोल्हापूरहून अगदी कोकणात आपल्या येणारी जी वाहतूक असेल, ती वाहतुकीला हा घाटमार्ग बंद राहिल्यामुळे जो जादाचा मार्ग, म्हणजे पर्यायी मार्ग आहे तो एकतर भुईबावडा मार्गे किंवा फोंडा घाट मार्गे यावा लागणार, ज्याच्यामुळे 20-30 किलोमीटरचे जादाचे अंतर आहे ते प्रवाशांना जादाचे मोजावं लागणार आहे. आणि त्याचा फटका तिकीट असेल, एसटीने प्रवास करणाऱ्या प्रवाशांना तिकीट दरात वाढ होणार आहे. त्याचबरोबर मालवाहतुकीसाठी असणार तो जादा भाडं देखील आकारलं जाण्याची दाट शक्यता, आणि ते आकारलं देखील जातं. कारण मागच्या वेळी या घाटाचं काम चालू होतं जवळजवळ 1.5-2 महिने मागच्या वर्षीच्या मागच्या वर्षी बंद होता. त्यावेळी देखील अशीच परिस्थिती होती की भुईबावडा आणि फोंडा घाटमार्गे ही वाहतूक वळवलेली होती. त्यावेळी देखील व्यापारी असतील किंवा मालवाहतूक करणाऱ्या ज्या वाहनांना जादाचं भाडं अदा करावं लागत होतं. आणि याचाच म्हणजे हा घाट बंद राहिलेल्याचा हा फटका प्रवासी असतील किंवा व्यापारी वर्ग असेल यांना बसणार आहे. मात्र थोडंफार नुकसान नुकसान होणार असलं तरी मात्र काही दिवसानंतर हा घाट सर्वांच्या वाहतुकीसाठी सुखकर आणि सोयीचा होणार आहे. तुम्ही जसा उल्लेख केलाय की सोयीचा ठरणार आहे, सुखकर होणार आहे, कशा पद्धतीनं दुरुस्ती केल्यानंतर, नूतनीकरण झाल्यानंतर करूळ घाटाचा चेहरा मोहरा बदललेला आपल्याला दिसेल? नक्कीच जुईली, करूळ घाट हा सगळ्यांच्या वाहतुकीसाठी सोयीस्करचा घाट आहे. आणि आता या घाटाच्या नूतनीकरणाचं काम हाती घेतल्यात आले. हा संपूर्ण जो घाट आहे तो सिमेंट काँक्रिटीकरण होणार आहे.
त्यामुळे जो गेले काही वर्ष या महामार्गावरून प्रवास करताना जो वाहन चालकांना मनस्ताप सहन करावा लागत होता, की खड्डेमय पूर्ण घाट झालेला होता. त्यामुळे अपघातांचे प्रमाण वाढलं होतं. ठिकठिकाणी खड्डे असल्यामुळे अपघात वाढले होते. वाहनांची नादुरुस्ती होत होती. त्यामुळे अ, अनेक वाहन चालक असतील, वाहनांचे मालक असतील यांना मनस्ताप सहन करावा लागत होता. प्रवाशांना देखील मनस्ताप सहन करावा लागत होता. त्याचबरोबर संरक्षण कठडे कोसळत असल्यामुळे बऱ्याचदा वाहतुकीवरही त्याचा परिणाम होत होता. वाहतुकी बराच वेळ खोळंबली जात होती, ठप्प होत होती या घाटातली. आता हा घाट पूर्णतः सिमेंट काँक्रिटीकरण होतं. या घाटात ठिकठिकाणी जो मोठ्या प्रमाणावर पाण्याचा प्रवाह आहे त्या ठिकाणी मोऱ्या टाकणे, गटार बांधणे आदी कामं ही या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे भविष्यात हा घाट मजबूत तर होणार आहेच. त्याचबरोबर या घाटातून वाहतूक देखील सुरक्षित आणि सुलभरित्या होण्यासाठी हा घाट महत्त्वाचा ठरणार आहे. मुख्यजी एक शेवटचा मुद्दा तो म्हणजे पावसाळ्याच्या दरम्यान इथं घाटात दरडी कोसळण्याचं प्रमाण जास्त असतं. दरडी कोसळतात त्यामुळे मार्ग ठप्प होतो, त्यामुळे प्रवाशांची गैरसोय होते. मात्र आता या दुरुस्ती दरम्यान यासाठी काही उपाययोजना करण्यात येणार आहेत का? नक्कीच या नवीन कामामध्ये ज्या ठिकाणी दरड प्रवण क्षेत्र आहे, त्या ठिकाणी संरक्षण कठडे बांधण्यात येणार आहेत. त्याचबरोबर विविध जे उपाययोजना आहेत, त्या संबंधित विभागाकडून केल्या जाणार आहेत. त्यामुळे जो दरड कोसळण्याचा जो पावसाळ्यामध्ये जो सर्वाधिक धोका असतो, तो धोका या नवीन कामामुळे काही प्रमाणात कमी होणार आहे. त्यामुळे या घाटाचं काम आता पूर्णत्वास आल्याच्या नंतर हा घाट नक्कीच वाहन चालकांसाठी आणि कोकणवासियांसाठी सुखकर ठरणार आहे. जी आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी दिलेल्या अपडेटसाठी या संदर्भातले प्रत्येक अपडेट तुमच्याकडून असेच जाणून घेत राहणार आहोत. मात्र महत्त्वाची अपडेट आहे ती म्हणजे करूळ घाट हा काही दिवसांसाठी बंद राहणार आहे. दुरुस्तीसाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. 22 जानेवारी ते 31 मार्च 2024 पर्यंत हा घाट प्रवासासाठी बंद राहणार आहे आणि प्रवाशांची गैरसोय होता नाही यासाठी पर्यायी मार्गाची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. या संदर्भातले अपडेट तुम्हाला कोकण 7 लाईव्हवर पाहता येणार आहेत. आता इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.